नमस्ते. मी आज पिझ्झा बनवते. घरगुती पिझ्झा आहे. त्यातून स्पेशल सामान दाखवते तुम्हाला. हे काय ब्रेड ना, हे ब्रेड आहे. हे रेडीमेड मिळतात. घरी बनवायला काय नाही पीठ आपल्याला, पण तर कशाला रेडीमेड मिळतात तर कशाला टेन्शन घ्यायचं, घरी बनवायचं अजून डोक्याला ताप. हे बघा, हे मस्त 2 मिळतात. हे बघा, म्हणजे 2 पिझ्झा बनतात त्याच्यामध्ये. हे डिमांडमध्ये नाही तर असं मोठं दुकान असेल ना त्याच्यामध्ये हे मिळतात असे. तर हे मी 2 आणले आहे आणि त्याच्यासाठी आता वरचं सामान दाखवते तुम्हाला. साहित्य: हे टोमॅटो एक आहे, हा कांदा एक आहे बारीक कापून घेतला आहे, आणि हे बटाटा घेतला आहे. हे कशासाठी बटाटा घेतला आहे? मुलं म्हणजे कसं घरात मुलं कसं भाजीपाला खात नाही ना, त्याच्यासाठी मी तुम्हाला म्हणजे एक बटाटा घेतला आहे. पण ह्या बटाट्यावरून आहे ना मुलांना तुम्ही मुलांची काळजी घेऊ शकता. असं गाजर, मुळा, कोबी हे सगळं असे किसून तुम्ही पिझ्झामध्ये टाकू शकता, कारण मुलं आहेत ना पिझ्झा आवडीने खातात. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे बटाटे दाखवलं आहे. ह्या बटाट्याप्रमाणेच तुम्ही अनेक असे भाज्या तुम्ही मुलांना या पिझ्झामध्ये तुम्ही करून देऊ शकता. हे शिमला मिरची आहे, हे जिरं आहे, ही मोहरी आहे, राय आणि मिरची पावडर आहे, हे मीठ आहे, हे तेल आहे, आणि हे ना अमूल मस्का बटर आहे. हे मस्का आहे अमूल बटर. आणि हे चीज आहे, हे किसून घेतलं आहे मी. हे असं बारीक किसून घेतलं आहे. आणि हे रेड चिली सॉस आहे. गॅस पेटवला आहे आणि बघा हे भांडं पण ठेवलं आहे. याचं भांडं तापलं, हे भांडं ठेवलं आहे तापलं आहे. ते आता थोडंसं तेल टाकते. हे बघा, तेल तापू द्या, म्हणजे मी त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहे. तेल तापलं आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकते. अशी थोडीशी टाकायची, हा छोटा चमचा आहे. मोहरी टाकली आहे. आता हे थोडं जिरं, हे असं थोडंसं जिरं, त्याच्यामध्ये हा कांदा एक घेतला आहे बारीक चिरून. हे कसं आपण घरगुती मुलांसाठी करायचं. मी पण कशी मुलांसाठीच करते. मी पण भाज्या बिज्या अशी छोटे होते तेव्हा का खायचे येत नाही भाज्या ना, गाजर वगैरे किसून, सर्व भाज्या मुळा किसून, आता त्याच्यामध्ये पालकची भाजीसुद्धा मी किसून बारीक करून अशी कोथिंबीरसारखी टाकायची. खायचीच मुलं, कारण ते दिसायचं नाही ना शिजलेलं, त्याच्यासाठी. म्हणून मी तुम्हाला आता एक बटाटा घेऊन दाखवलं आहे. पण त्याच्या म्हणजे तुम्ही 2-3 प्रकारच्या त्यात भाज्या घेतल्या ना तरी पण चालेल, कारण घरात बनवायचे आहेत. कांदा टाकला आहे, थोडा शिजला आहे आता, कारण ते बटाटे घेतलं आहे ना, बटाटे पण तसंच त्याच्यावर शिजेल चांगलं, म्हणून एकदम बटाटा पण टाकायचं कांद्याबरोबर. किसून घेतला एकदम बारीक, ते काय लगेच शिजणार. असे आपण दुसऱ्या भाज्या कसल्या घेतल्या ना, गाजर, मुळा असे घेतले ना, कोबी, तर असे कांद्याबरोबर टाकायचे. ते म्हणजे कसं कांद्याबरोबर ते शिजून येतात. कोण वयस्कर माणूस म्हातारा असेल त्याला पण तकलीफ होते असेल तर असं द्यायचं चांगलं चांगलं करून. आता याच्यामध्ये म्हणजे जरा शिजू द्या हे, आणि त्याच्यामध्ये मी आता शिमला मिरची टाकणार आहे. गाजर, मुळा, बीट हे असे प्रकार पण आपण टाकू शकता. मग तेवढे मुलं पण खाणार, आपण पण खाऊ शकतो, तेवढं आपल्याला पण शक्ती येते. आता मी त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकते. ही शिमला मिरची आहे, बारीक कापून घेतलेला आहे. गॅस फास्ट केला आहे, म्हणजे का आता ते भाज्या शिजायला हवेत ना. आणि कसं पिझ्झावर ग्रेव्ही पण म्हणजे असं भाजी वगैरे असली ना तर दिसायला पण पिझ्झा चांगला दिसतो, खायला पण आपल्याला पौष्टिक, म्हणून भाज्या घ्यायचे. मी आता तुम्हाला भाज्या घेऊन सगळं दाखवलं असतं, पण परत कसं चांगलं नाही वाटत ना, म्हणून काय काय भाज्या वापरते. म्हणून मी तुम्हाला आपली बोलून ठेवते की तुम्ही भाज्या वापरू शकता सगळ्या अशा बारीक एकदम किसून. मुलं जे खात नसतील ना ते पिझ्झामधून आपण मुलांना खाऊ शकता. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण एकच घेतला आहे, तो टाकते. आणि सर्व भाज्या कसे थोडे थोडे शिजवून काढायचे असे पहिले जे जाड असे असणार ना, गाजर वगैरे, मुळा, हे बटाटा, आलू,
हे सगळं म्हणजे कसं पहिलं घ्यायचं, कांद्यामध्येच फिरवून घ्यायचं, म्हणजे कांद्याबरोबर ते शिजून येतं. आणि टोमॅटो पहिला नाही टाकायचा, कारण टोमॅटोला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे भाज्या शिजत नाही. आता त्याच्यामध्ये हे मिरची पावडर टाकते. ही मिरची पावडर आहे, म्हणजे माझाच घरातला मसाला आहे, कोकणी मसाला बनवलेला. पण तुम्ही बनवता नाही ना, तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तर गरम मसाल्याचं पाकिट वापरायचं. थोडं गरम मसाला पण टाकायचा, म्हणजे थोडीशी टाकायची, म्हणजे तिखट नाही होणार. आता जरा हे हलवून आहे ना सारखी करून. आता हे सर्व भाज्या टाकल्या आहेत. आता चिली सॉस टाकते, म्हणजे त्याने कसं चांगलं, म्हणजे असं मस्तपैकी दिसायला पण सुंदर आणि खायला पण छान लागेल. हे चिली सॉस आहे, हे चिली सॉस आहे. यातलं आता थोडंसं मी टाकते. आता चिली सॉस नसतं टोमॅटो सॉस टाकला ना तुम्ही तरी चालेल. हे बघा, असं म्हणजे 1 चमचा पडेल असं टाकायचं. तर बारीक गॅस करून ठेवते, हलवते मी. आणि याच्यावर आता थोडं मी झाकण ठेवते, म्हणजे का भाज्या आहे ना त्या वाफेने जरा शिजतील चांगल्या. हे जरा शिजायला हवे आहे, म्हणून जरा झाकण मारून ठेवते 1 मिनिटासाठी. तोपर्यंत मी ते दुसरं काम करते. झाकण ठेवायचं, गॅस थोडा बारीक करायचा असा. भाजी शिजायला आली आहे, तर त्याच्यामध्ये थोडं चवीपुरतं असं मीठ नाही टाकलं कमी, असं मीठ टाकलं ना मग असं हलवायचं परत. किती मस्त भाजी झाली आहे. आणि तुम्ही जर अनेक प्रकारच्या भाज्या वापरल्या ना तर ते पिझ्झावर कसं चांगली भाजी ग्रेव्ही चांगलं दिसेल. आता मी याच्यावर झाकण ठेवते. आता हे मी दुसरं भांडं ठेवलं आहे, ते एका गॅसवर आहे ना ती भाजी जरा शिजायला ठेवली आहे बारीक गॅस करून. आणि आता हे ह्याच्यामध्ये ते पिझ्झा शिजवायचा आहे, म्हणजे वाफेला लावायचा आहे. त्याच्यासाठी हे भांडं पहिलं थोडं गरम करून घ्यायचं, जरा गॅस असं म्हणजे बारीक स्लो करून. तोपर्यंत मी त्या ह्याला आहे ना ब्रेडला हे भांडं आहे ना झाकण लावून ठेवायचं, म्हणजे ते कसं तापेल ना, मग असं झाकण मारूनच ठेवायचं. गॅस जरा बारीक करून ठेवायचा. थोडा फास्ट करते, नाही तर भांडं कसं करपून जाईल ना, म्हणून. हे ब्रेड आहेत पिझ्झाचे, हे असे असतात बघा 2. आणि हे कसं हा बाहेरचा जे असे होल होल पडलेले आहेत ना, हे ते वरचा भाग आहे. आणि हा आहे ना, म्हणजे आता हा आपण असं खाली टाकणार, असं खाली. आणि ह्याच्यावर आपण आता सर्व हे साहित्य लावणार आहे. त्यासाठी मी हे पहिलं घेते. हे उलटं आहे, मग आपण असं हात फिरून बघायचा. हे भाकरीसारखं चपातीसारखं कसं हे खालचा भाग आहे आणि हा वरचा भाग आहे. आता ह्याला मी हे अमूल बटर लावते. हे अमूल बटर आहे, याला पहिलं लावते. असं अमूल बटर पहिला असं सर्व लावून घ्यायचा. आपल्याला घरात खायचं आहे म्हटल्यावर आपण कसं मस्तच बनवायचं चांगलं. आपल्याला थोडं कोणाला विकायचं आहे, म्हणून आपणच खायचं आहे ना, म्हणून आपण चांगलं हे वस्तू असे मस्का वगैरे आहेत ना, बटर हे चांगलं भरपूर लावायचं. हे मुलं पण खातात चांगलं आवडीने. हे असं लावलं आहे मस्का. आता याच्यावर मी ते सॉस लावते. हे आता बटर लावलं आहे पहिला, आता हे त्याच्यामध्ये हे चिली सॉस लावते. हे चिली सॉस नसला ना तर आपण साधा सॉस आणला ना तरी चालेल. ते मिळतात 2-2 रुपयाला पाकिटं पण मिळतात, ते आणलं तरी चालेल. मग एवढा मोठा आणायला नको. ते मी असं हे आता परत थोडं टाकलं आहे, म्हणजे कमी नको पडायला. असं सर्व लावून घ्यायचं. आता एका साईडला ते आता आपलं हे भांडं पण गरम होतं आहे बघा. याच्यामध्ये बघा वाफ पण आली आहे. गॅस आता मी थोडं बारीक करते. आणि याच्यावर आहेत ना पहिले ते भाज्या टाकते. गॅस बारीक केला आहे तर झाकण काढते, म्हणजे कसं हे भांडं चांगलं तापलं आहे. आता भाजीचा गॅस पण मी आता बंद करते आणि ते भाजी घेते खाली आणि ते आता ब्रेडवर भाजी घालते. भाजी बघा मस्त शिजली आहे, वाफेवर लावली होती ना बारीक करून, म्हणून. ही आता ही भाजी त्याची तयार झालेली आहे सर्व.
बरोबर तुम्ही बघून ठेवा. असं तेल काय जास्त नाही वापरलं आहे, थोडाच वापरला आहे. असं हळू करायचं, कारण गरम वस्तू आहेत ना त्या सगळ्या. म्हणजे कसं आरामात करायचं, घाई नाही करायची. आणि असं भाजी टाकून त्याच्यावर अशी व्यवस्थित लावायची, सगळं कडेनी वगैरे अशी व्यवस्थित आली पाहिजे. खायला पण कसं म्हणजे चांगली, प्रत्येक घासाबरोबर भाजी आली पाहिजे तोंडात, अशी भाजी घालायची. ही भाजी बघा अशी व्यवस्थित पसरायची, घाई नाही करायची. विकत पण आणायला नको, फक्त ब्रेड आणून ठेवायचे. ब्रेड हे पिझ्झाचे ब्रेड बोलायचं, म्हणजे डबल येतात, 2 येतात. एक बनवायचा, एक ठेवून द्यायचा. मग कधी आपल्याला पाहिजे तेव्हा ते बनवायचं. अशी भाजी सगळी व्यवस्थित लावायची. आता तुम्ही सर्व भाज्या घेतल्या ना, तर मुलांना पण खायला कसं वाटणार नाही की तू मम्मी भाजी टाकलीस म्हणून असं. हे बघा, हे मस्त भाजी लावली आहे मी आता त्याच्यावरती. आणि हे चीज आहे, मी कसं खोबरं किसायची किसणी असते ना, त्याच्यावर किसलं आहे हे. ते आता चीज मी टाकते त्याच्यावर, म्हणून हे असं बारीक बारीक आलं आहे. नाही तर ते लांब येतो, ते मोठा चीज नाही होतो माझ्याकडे. हे छोटे छोटे होते चीज, म्हणून ते असे बारीक आले. नाही तर ते लांब लांब येतात ना, आपल्याला काय घरातच खायचे आहेत शेवटी. हे असं आपण चीज आता असं लावायचं आहे वरून सगळं. हे बघा, हे पॅन पण तापलं आहे मस्तपैकी, एकदम छान तापलं आहे. आणि आता हे बघ, पिझ्झा पण मस्त तयार झाला आहे. आता हे मी वाफेवर ठेवणार आहे. हे भांडं तापलं आहे, त्याच्यामध्ये मी आता थोडं बटर टाकते. बटर तापलं आहे, ते बटर तापलं आहे, त्याच्यामध्ये टाकलं आहे. आता हे असं अलगद उचलून आहे ना, त्याच्यामध्ये असं सोडायचं. हे बघा, आणि याच्यावर झाकण ठेवायचं आणि थोडासा गॅस फास्ट करायचा आणि परत थोडं लगेच कमी करायचा. आता याच्यावर मी झाकण ठेवते, म्हणजे ते वाफे नाही ना 5 मिनिटात शिजून येईल. थोडा कमी करते. आता आपण बघूया पिझ्झा रेडी झाला आहे काय. मी गॅस बंद करते. आता गॅस बंद केला आहे. आता हे पॅन आहे ना, मी खाली घेते जरा, म्हणजे कसं ते काढायचं आहे ना खाली, म्हणून. बघूया, छान एकदम खुलद्या शिमशिम. हे बघा, पिझ्झा मस्त झालेला आहे, छान झाला आहे पिझ्झा बघा. आता ते काढून आहे ना, मी तुम्हाला त्या ताटामध्ये काढून दाखवते. पिझ्झा एकदम बघा मस्त तयार, एकदम रेडी झालेला आहे. आता आपण ते कापायचं आहे. आणि सुरी आहे ना, ही सुरी, धार नसते ना सुरीला कधी कधी, तर काय करायचं, किचनची लादी असते ना, त्याला तशी घासायची अशी. मी अशीच करते बघा, अशी घासून काढते, म्हणजे ते लागते. मोर्याली पण आहे ना, माझी विल्ली आहे ना, ती पण 20 वर्ष झाली, मी कधी तिला हे नाही केली. आणि समजा अशी किचनची लादी नसेल ना, तर हा चमचा आहे ना, स्टीलचा चमचा, दांडा घ्यायचा त्याचा, आणि अशी सुरीची अशी धार अशी करायची. म्हणजे कुठे धारवाल्याला शोधायचं, म्हणून असं करायचं. म्हणजे बघा मस्त धार आलेली आहे, छान अशी धार मग येते. आता पिझ्झा कापायचा आहे. आता तुम्हाला पिझ्झा कापून दाखवते. हे बघा, घरगुती पिझ्झा एकदम मस्त रेडी तयार झालेला आहे. आणि हे बघा, एक भाग असा कापून घेतला आहे, असे